उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंतवाडी बस स्थानकाच्या दुर्दशेला दीपक केसरकरच जबाबदार असल्याची टीका बबन साळगावकर यांनी केली। पाहूयात। एसटी डेपो जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त उत्पादन देणारा डेपो असून आज या एसटी डेपोची दयनीय अवस्था झालेली आहे। या प्रतिनिधी जे लोकप्रतिनिधी म्हणवतात, आज मंत्रिमंडळामध्ये सत्ता भोगताय, पण या ठिकाणी सर्वसामान्य प्रवासी जनतेचे हाल होत आहेत, विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, स्त्रियांचे हाल होत आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे हाल होत आहेत। करण्यासाठी रस्ता नाही, खाद्याशिवाय चालता येत नाही, ही दयनीय अवस्था या डेपोची झालेली असल्यामुळे आम्ही प्रवासी संघटनेच्या वतीनं आणि माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर आणि त्यांचे सगळे सहकारी एकत्र येऊन हा प्रश्न गशास लावण्याचा निर्णय घेतला। त्याप्रमाणे निवेदनं दिली। गेली 2 महिने आज रस्ता करतो, आज उद्या आम्ही डेपोचं काम करतो असं DC-कडनं कणकवलीवरून वेळोवेळी सांगण्यात येत होतं। पावसाळ्याला पाऊस पडला, चिखल साचला तरी काम झालेलं नसल्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी धरणं आंदोलन त्यांच्या केबिनमध्ये बसून करावं लागलं। गेले 5 तास आम्ही या ठिकाणी बसून आहोत। त्यावेळी DC, पोलीस खातं आणि महसूल खात्याने सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष राखून 18 तारीखच्या आतमध्ये हे खड्डे बुजवून देण्याचं लेखी आश्वासन दिलेलं असल्यामुळे आज या ठिकाणी तूर्त आम्ही थांबत आहोत। नाहीतर 18 तारीखच्या नंतर पुढचा कार्यक्रम या ठिकाणी साळगावकर आणि प्रवासी संघटना ठरवेल त्याप्रमाणे पुढचा कार्यक्रम आम्हाला करावा लागेल। ती वेळ आमच्यावरती या अधिकाऱ्याने आणू नये। दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आणि लेखी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी या ठिकाणी काम पूर्ण करावं अशी आमची अपेक्षा आहे। बबनराव, स्वतः अण्णा या वयात सुद्धा इथे ठिय्या आंदोलनाला बसले होते आणि तब्बल 4 ते 5 तास तुम्हाला बसवून ठेवलं आणि शेवट पत्र दिलं, काय सांगतात? हे एक दुर्दैव मानावं लागेल की सावंतवाडी शहर हे पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही विकसित करतोय, इथले लोकप्रतिनिधी सांगतायत आणि आजची जर परिस्थिती बघितल्यानंतर ज्याप्रमाणे हे बस स्थानक आहे, हे बस स्थानक आहे की गुरांचा गोठा आहे। आमचे आया भगिनी त्याचबरोबर विद्यार्थी, अनेक कर्मचारी, बिनसरकारी कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक प्रवास करतायत। परंतु दयनीय अवस्था हे सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांच्या मतदारसंघामध्ये हा बस स्थानक येतं आहे आणि ह्या ठिकाणी असलेलं दुर्लक्ष हे दुर्दैवी म्हणावं लागेल। आणि म्हणूनच आम्ही पुढच्या 18 तारीखपर्यंत हे जर त्यांनी ते केलं नसेल तर त्याची तीव्र आंदोलन, याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही त्यांना इशारा दिला आहे। आता प्रत्यक्ष मी तुम्हाला फिरून ह्याची जी झालेली अवस्था दाखवते, तुम्ही चला आता पुढे घेऊया। अण्णा या। बबनराव, लाईव्ह सगळे बघतात। आपण जर पाहिलं तर हे जे राज्यातलं सरकार आहे हे महिलांच्या बाबतीत किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत संवेदनशील असल्याचं सांगितलं जातं किंवा तसे काही निर्णय होत आहेत, पण इथे पाहिल्यानंतर ना ती संवेदना दिसते, ना हिरकणी कक्षाबाबत ती संवेदना दिसते। त्याबद्दल तुमचं काय मत आहे? दुर्दैव आहे आपलं की हे मंत्रिमंडळ किंवा मंत्री जे सरकार स्थापन झालं आहे आणि सरकारमध्ये सहभागी होत आहेत, त्यांना लोकांच्या प्रश्नावरती काहीही नाही, फक्त स्वतःची घरं भरावीत आणि आपण सक्षम व्हावं एवढंच हे चाललेलं आहे। तिथं खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न सोडवले जात नाहीत। नक्कीच आपण पाहतोय माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी बसस्थानकाच्या प्रत्यक्ष पाहणी करून आपल्याला येथील बसस्थानकाची अवस्था दाखवत आहेत। हे दृश्य काय परिस्थिती आहे ती बघा। कुठे लोक थांबतील, यामध्ये लोक कुठे लोक राहतात ती कुठे गुरं चारवली जातात, इथं कोणी राहू शकत नाही। अशी दुर्दैवी अवस्था
हे बघा दुर्दैवी अवस्था आहे. महिलांबाबतीत संवेदनशील असणारं सरकार असं म्हटलं गेलं होतं. एका महिला आमदाराला जेव्हा विधान भवनात अधिवेशनाच्या वेळी जेव्हा आपल्या मुलाला घेऊन यायचं होतं तेव्हा हिरकणी कक्ष स्थापन केला होता आणि लगेच केला होता. हा हिरकणी कक्ष आहे. काय करायचं महिलांनी, तुम्ही काय सांगा? नुसता निषेधच करून चालणार नाही की असंवेदनशील सरकार असा यांचा सरकारचा उल्लेख करावा लागेल. आणि संपूर्ण बसस्थानक बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण ह्या प्रगत सावंतवाडीमध्ये कशी ओळख ह्या सावंतवाडी शहराची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहे. निश्चितच याचा तीव्र निषेध करावा लागेल. आता घे माझी. आपण पाहतोय जी काही विदारक परिस्थिती, म्हणजे तुम्ही जे म्हटलं बसस्थानक आहे की गुरांचा गोठा, प्रत्यक्ष परिस्थिती आपण पाहतोय. याला दीपक केसरकर जबाबदार आहेत. ह्या राज्याचे शिक्षण आणि भाषा मंत्री हे जबाबदार आहेत. त्यांनी अनेक वर्ष ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांचं समोर घर आहे, परंतु ह्या बसस्थानकाला वेळ द्यायला किंवा त्याची बैठक घेऊन त्यांना हा प्रश्न सोडवायला कधीच त्यांनी वेळ दिलेला नाही. आणि अशी दयनीय अवस्था ही दीपक केसरकरांमुळे झाली. दीपक केसरकरने या ठिकाणी बैठक घ्यावी आणि हा प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. नाहीतर त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच या ठिकाणी तीव्र आंदोलन करावं लागेल. पुढच्या जवळजवळ 11 दिवस त्यांच्यासाठी देतोय. आणि गेले 15 वर्ष या भागाचं नेतृत्व तुम्ही करताय आणि अवस्था पर्यटनाच्या माध्यमातून विकसित करणार. आज ते धावतायत कशासाठी की मंत्रिमंडळामध्ये कसं स्थान राहील म्हणून, परंतु ह्या बसस्थानकाकडे ते लक्ष द्यायला त्यांना कधी वेळ मिळाला नाही. हे दुर्दैव आहे आमचं या मतदारसंघाचं. मतदारांनी याचा विचार करावा. परिवहन खातं आहे ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे सध्या तरी आहे, तर त्यांचं कसं लक्ष वेधाल? त्या मुख्यमंत्री त्या पदावरती कसे बसले तुम्हाला माहिती आहे. ज्या शिवसेनेशी गद्दारी करून ते त्या पदावरती आज बसलेत जाऊ, आणि त्यांच्याकडनं कामाची अपेक्षा कसं करा. त्यांना मुख्यमंत्री पद काय हेच समजलेलं नाही. आणि ते कोणीतरी तिसरा ध्येय महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ चालवतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.